त्याच्यामुळे आम्ही मजा करतो म्हणजे आमच्या। आणि आपलं कालवण रेडी झालेलं आहे। त्या वासाने जण असे भूक आपली ना चाळवते। पिझ्झा सारखा दिसतोय माझा डोसा, उत्तप्पा सॉरी। कोण आहे घाबरला? जेवण चुलीवर बनवतोय, आम्हाला चुलीवरचं जेवण जेवायचंय। भात ठेवलाय चुलीवर। आज आमच्याकडचं चुलीवरचं जेवण। आणि भातावर आपण काय बनवणार आहोत? नाही आम्ही आता 3 जणी आहोत, त्याच्यामुळे आम्ही मजा करतोय म्हणजे आमच्या आवडीचं सगळं आम्ही बनवून सध्याने खातोय। डबा घेऊन जातो, नाश्ता वगैरे आम्ही करून घेते आणि दुपारच्या वेळेस जे आम्हाला आवडतं ते बनवायचं आणि खायचं असं आम्ही आता ठरवलंय। तर आजची रेसिपी बघा, आज नॉनव्हेज। तर सुकी मच्छी असते ना, ही बघा, ही बघा म्हणतो ह्याला। हे तू काय बोलते करिश्मा? वाकटी। करिश्माला वाकटी म्हणते। आणि त्यात बटाटा टाकलाय, ह्याचं रस्सा म्हणजे मला पण आवडतं, करिश्माला पण भरपूर आवडतं आणि माझ्या कुणालला पण भरपूर आवडतं। फोडणीसाठी हा बघा इथे कांदा घेतलेला आहे, कैरी आपल्या झाडाची ताजी कैरी आणि कोथिंबीर भरपूर सारी, ह्यात तेल काढून ठेवलं मी। आणि हे बघा, हे आता आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण आणि हे वाटलेलं आहे पाट्यावरती। हे काल वाटलेलं वाटण आहे आणि ते वाटलंय श्रद्धाने। आता कढीपत्ता आणायचा बाकी आहे। शिजलाय का भात? शिजलाय पण एकदम चिकट पाहिजे? चिकट एकदम नको, पण तो ह्याच्यात बरं। ए बस, पूर्ण ढकलू नकोस, नाही तर सगळी पेटून जाते। होईल मागचं आहे ना, आग सगळी तिथे जाईल। आता लागते त्याला आग लागून थोडले लागते। आणला कढीपत्ता नाही मग तो। तर आता इथे फोडणीसाठी आपण बघा तेल टाकले कढईमध्ये। तेल चांगलं कडकडीत गरम झाले, पटकन कांदा टाकते बघा। आता हा टाकते कढीपत्ता, चांगलं तापलंय, कांदा शेकला पण लगेच। हा तिखट मसाला पटकन कधी मग मच्छी द्यायची, थोडीशी तिखट करणार आहे। आता ही बगी टाकते, आणि काय होतं माहितीये का, तांब्यावर आणशील पाणी? लाकडासारखं मम्मी आतमध्ये चालू आहे ना। हा, त्याला उकळी येईल ना पटकन, म्हणून बोलली लाकडासारखं आतमध्ये पटकन। आता बघा हे वाटण ना, वाटण कांदा खोबऱ्याचं ते टाकते। आता हे वाटण कसं जास्त नाही टाकायचं, जास्त वाटण असेल ना तरी असं मग ते वाटण लागतं। थोडंसं असं पातळ ठेवणार आहे आम्ही, हे कालवण की नाही पातळ खूप छान लागतं। आता ही टाकते कैरी आणि आपल्याकडे बघा या शेगळ्याच्या शेंगा आहेत ना, त्या पण होत्या, त्या पण मी टाकते आता ह्याच्यामध्ये। आग कसली पेटले बघ, ते वारं आहे ना त्याच्यामुळे चांगली आग पेटली। आता हळद टाकते, भातात पाणी जास्त झालंय का? नाही बरोबर आहे। आता मीठ टाकते, चवीप्रमाणे मीठ। जरा मिक्स करून घेऊया। तर साराला बघा आपल्या आता उकळी आली आहे। आता ही कोथिंबीर टाकूया आणि आता निखाऱ्यावरती म्हणजे झाकण ठेवून ते मी आता शिजत ठेवणार आहे। म्हणजे बटाटा आपला शिजला का आपलं सार तयार झालं। आणि मी मगाशी तुम्हाला म्हणाले की पातळ म्हणजे थोडंसं हे पातळ मी ठेवणार आहे। करिश्माच्या आवडीचं बनते या, तिला असं पातळ वगैरे आवडतं, त्याच्यामुळे तिची आवड लक्षात घेऊन। आणि इथे बघा पराताला काढून झाले या, 1 मिनिट सावली पडते। आणि आपलं कालवण रेडी झालेलं आहे, आपला भात पण तयार झालेला आहे। आम्ही एकदम खिमट भात केलाय। हा, खिमाट म्हणजे एकदम नरम भात असतो ना, हा बघा म्हणजे असा कालवण्याबरोबर असा नरम भात चांगला लागतो, त्याच्यामुळे थोडंसं पाणी जास्त टाकलं होतं असं। चला आता हे पण उतरूया आणि लगेच जेवायला बसायचं, थांबायचं नाही आता। तर हा बघा तुम्हाला मी भात दाखवते, हा असा नरम भात म्हणजे एकदम खिमाट, हे असा मुद्दा म्हणून आम्ही शिजवून घेतला, म्हणजे हे असं कालवण्याचं नाही का, ह्याच्यावर असा भात चांगला लागतो।
आता ह्याच्यावर हे असं कालवून टाकायचं. कैरी आला जास्त. एक मिनटं साईला करते. शेंग वाकटा काय गेलं पाकटं घ्यायचं ना शोधून शोधून. हे पहिला ताट करिश्माचं वाढलंय. करिश्मा वाकटे किती देऊ तुला? मला दादो. हे बघा हे असं माझं हे ताट मी आता वाढून घेतलेलं आहे. आणि जो सुगंध आहे हा सुकटीचा, त्या वासाने जण असे भूक आपली ना चाळवते. भूक जास्त लागते. हा हा इतकं मस्त एकदम. हे अशा आम्ही आमची म्हणजे मजा चाललेली असत्या. करिश्माचं सगळं आवडीचं आहे ना. करिश्माच्या आणि माझ्या आवडी ना बऱ्याच अशा जुळतात ना. करिश्मा काय ग? म्हणजे खाण्याच्या बाबतीत आहे म्हणजे बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत म्हणजे आमचे विचार सुद्धा भरपूर अशा जुळतात ना. काय ग? हो. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आता संध्याकाळची वेळ वाजलेत 5:30. म्हणजे दुपारी तुमच्याची रेसिपी शेअर केली आणि त्याच्यानंतर आता मी शूटिंग करायला घेतलेलं आहे. म्हणजे कपडे वगैरे आम्ही आता धुवून काढले. आमच्याकडे आज थोडंसं पाण्याचं शॉर्टेज आहे. म्हणजे पाणी भरायचं आम्ही आज सकाळी आळस केलं, त्याच्यामुळे पाणी थोडंसं कमी होतं म्हणून मग हाताने सगळं काम केलं. आणि पूर्ण हे अंगण वगैरे सगळं क्लीन करून झालं आहे. तुम्हाला तो पाटावरवंटा दिसतोय, मागच्या दारात ठेवलं होतं ते आता आम्ही वापरायला काढलेलं आहे. कारण आमचा मिक्सर बिघडला आहे. 2 दिवस झाले. म्हणजे परवा दिवशी पण वाटण आहे ना ते आम्ही पाट्यावरच वाटलं. आम्ही म्हणजे श्रद्धाने वाटलं आहे. आणि आज पण वाटायची चटणी ती पण पाट्यावरच वाटणार होता. जुगाड. आता काल बाजारात गेले होती पण काय झालं की म्हटलं एस टीमधनं पिशवी म्हटलं जवळ न्यायची कशी मिक्सरची, कारण तो भांडं पण न्यायचं होतं मिक्सरचं आणि जे मेन मोटर आहे ते पण न्यायचं होतं. त्याच्यामुळे आम्ही नेलं नाही, थांबलो आहे जरा. म्हटलं थोडे दिवस जरा पाट्यावरती चटणी वाटूया किंवा मसाले वाटूया. काय झालं आहे मिक्सरला काय माहीत नाही. म्हणजे चालू आहे मिक्सर पण ते भांडं आहे ना फिरतं आणि ती चक्री ना भांड्याची असेल ते तुटली. आणि ते भांड्याचं म्हणजे मिक्सरचं बघा ते ब्लेड असतं ना वरचं आपण ज्यात भांडं अडकवतो ते पण असं जास्त असं गरम होतं. त्याच्यामुळे मी घाबरले काल आणि आम्ही ना बंद करून टाकलं. म्हणजे ह्या पोरीने पण ट्राय केलं पण म्हणजे नको उगाचच. म्हणजे इडलीचं पीठ बघा वाटायचं ना त्यावेळेस आम्ही असं प्रयत्न केला पण हे सगळं गडबड झाली आणि मिक्सर आमचा फायनली बिघडला. म्हणजे इडलीचं पीठ आम्ही अर्धं वाटलं त्याच्यामध्ये नंतर गडबड झाली. मग थोडंसं राहिलं होतं ते करिश्माने पाट्यावरती वाटलं आणि मसाला पण काढला होता त्या दिवशी. आता मी त्या दिवशी ना शूटिंग काही केलं नाही कारण सगळी गडबड चालू होती. एवढं कुठे म्हटलं शूटिंग करत बसणार, त्याच्यामुळे काही शूटिंग केलं नाही. आणि मसाला जो काढला होता तो श्रद्धाने वाटला. आणि आता आमच्याकडे चूल लिपायचं काम चालू आहे. म्हणजे चूल बघा आपली थोडीशी क्रॅक झालेली आहे ना, मागे मातीने लिपली होती. म्हणजे मातीने लिपली ना की माती कशी निघून जाते. त्याच्यामुळे आत्ता ह्या दोघींनी म्हणजे करिश्माने श्रद्धाने काय का म्हणतात त्याला, प्लास्टर ऑफ पॅरिस. हां प्लॅस्टर ऑफ पॅरिस आहे ना ते काढलं. आपल्याकडे होतं ते बघा, हे भिंतीला लावलं ना ते. आणि ते आता त्यांनी असं लावायला घेतलं म्हणजे फिक्स आहे ते. आणि त्यांची ही कला आहे म्हणजे त्या एक्सपर्ट ह्याच्यामध्ये आहेत या कलेमध्ये. काय करता का तुम्ही जर थोडंसं सांगाल काय गं आम्हाला? तुम्हाला मी चूल पण दाखवते आणि त्या दोघीजणी काय करतात काय काम करतात ते पण तुम्हाला मी सांगते त्यांच्या तोंडून. आता प्रत्यक्ष दाखवलं असतं पण सध्या आता करिश्मा तर काही कामाला जाणार नाही पण श्रद्धाची सध्या ना सुट्टी आहे त्याच्यामुळे आता ती इथे गावी आलेली आहे. पण तिचं काम चालू झालं का ती जाईल मग कामासाठी. बोला काय काम करता तुम्ही? इकडे तोंड कर ह्या साईडला. गणपती बनवतो. गणपती दोघी पण सेम तसंच. गणपती बनवतो म्हणजे त्याला ज्वेलरी डायमंड वर्क करतो. अच्छा म्हणजे आर्टचं काम आहे तुमचं? डिझायनिंग करतो. अच्छा हां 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 हां. गणपती, मार्गशीर्ष महिन्याचे मुखवटे, देवी म्हणजे सीझनला तुमचं काम चालू असतं ना. अच्छा म्हणजे मी पण अजून कधी बघितलं नाही पण म्हणजे मागे त्यांनी फोटो वगैरे मला पाठवले होते. तू आता चालू करस ना काम श्रद्धा, एक क्लिप आहे ना पाठवून दे मग आपण आहे ना दाखवूया सगळ्यांना की कसं तुम्ही करता. आता ही आयडिया नाही ह्या दोघींचीच आहे की आपण आहे ना चुलीला हे लावूया कारण त्यांचं हे डेलीचं काम आहे ना त्याच्यामुळे त्यांना माहिती होतं. ते म्हटलं करा काय करता येते असं, त्याच्यामुळे त्यांनी ते करायला सुरुवात केलेली आहे. पण ती थोडीशी आता व्हाईट कलर आहे ना त्याच्यामुळे काळी पडली पण ठीक आहे पण ती कायमची फिक्स तर होऊन जाईल. करा बाबा. आणि जोडीला ह्या बघा ह्या दोघी पण आल्यात. ए तुम्ही पण तुमची भांडी कुंडी रंगवताय. हे बघा हात खराब होतील, हाताला लागेल. आम्हाला सवय आहे म्हणू हाताला लागेल बाई, ते चांगलं नसतं ते. कुठला पाय दुखतो बघू दे. हा पाय दुखतो, हा पाय दुखतो. आपण दवा लावूया.
औषध लावे आपण जरासं औषध लावे. किती माती लागली पायाला बघ. औषध लावे. कुठला पाय दुखतोय? बरं झालं का पायाचा पूर्ण सुजून? हो ना. मग जमलेला पाय कधी टेकणार तू? दवा लावे आपण. औषध आणू मी. औषध लावायचं. सगळं समजतं. हा खोटं खोटं नाटक करायचं, खोटं खोटं रडायचं, ऍक्टिंग करायची, मोठ्या मोठ्याने केकटायचं औषध बघितल्यावरती. बघ कसे कान उभे राहिले बघितलं. कोण नाही तिथे कान उभे राहिले. ए आण ग औषध आण ग. करिश्मा घेऊन ये. बघ औषध आहे बघ. लावू जाम चॅप्टर आहे लावू. औषध घे बघ. ये इथे. तर त्यांचं काम चालू आहे. तोपर्यंत म्हटलं मी थोडंसं बोलते तुमच्याशी. आत्ता मी थोडीशी फ्री झालेली आहे. म्हणजे मला वाटतं कालपासून थोडंसं आमचं काम म्हणजे आलं आहे आवरत आपल्या गार्डनमध्ये. त्यामुळे थोडासा वेळ असतो मला. पण आहे कामामध्ये स्वतःला मी बिझी ठेवते. पूर्ण दिवस काम केलं का नको नको ते विचार डोक्यामध्ये येत नाही. या मुली पण बघतात ना. करिश्मा मला म्हणते बाबा तुम्ही किती दिवसभर तुमचं काम चालू असं ती बोलत असते. पण त्यांच्यावर मदत असते. त्याच्यामुळे आता मला थोडंसं खूप थोडंसं नाही म्हणा खूप असं सोपं झालं आहे. खूप मदत करतात मला कामामध्ये. आणि आता दुपारी तुम्ही बघितलं तर रेसिपी तुमच्या शेअर केली ना बघ्याचं कालवण. म्हणजे आज माझं असं मन म्हणजे खूप दिवस बघा तुमच्याशी अशा जास्त अशा रेसिपी मला शेअर करता आल्या नाही आहेत. म्हणजे बनवलं होतं काय काय चांगलं झालं होतं पण वेळ माझ्याकडे नव्हता शूटिंगसाठी. त्याच्यामुळे राहिलं मग असं झालं. पण आता विचार केला की जितकं शक्य होईल तितकं तुमच्याशी शेअर करत जाईल. आता वेगळं असं काही बनत नाही ना. त्याच्यामुळे म्हटलं काय आता ते रेसिपीसाठी डबल होतात. आता चिकन आहे वडे. हां वड्यांसाठी मला कमेंट आलेले आहेत म्हणजे खूप ताईने सांगितलं की इन्स्टंट वडे त्याविषयी बघा दाखवले ना कुणाल जेव्हा होते त्यावेळेस दाखवा म्हणून. ते पण मी ना शेअर केले आहेत मागे. पण मी पुन्हा करीन ना तेव्हा तुम्हाला मी दाखवी ना. एवढं काही भारी नाहीत. एक जास्त असं काही सामान वगैरे लागत नाही. छान बनतात पण इन्स्टंट वडे दाखवीन मी. आणि आत्ता आज आहे ना म्हणजे इडलीचं पीठ बघा तुम्हाला म्हणाले की ते उडदाची डाळ आणि भिजत घातले होते तांदूळ. ते मिक्सर तुम्हाला म्हणाले ना मिक्सरचं बघा म्हणाले ना ते गडबड झाली. ते शूटिंग काही केलं नाही. तर ते पीठ आहे ना चांगलंच आलेलं आहे. आणि ते पीठ आमचं कालपासून फ्रीजमध्ये पडलेलं आहे. आता काल रात्री बनवायचं होतं म्हणजे इडलीचा वगैरे विचार केला पण नंतर म्हटलं नको भोप्या आता बघा दमून येतो ना कामावरनं. त्याचं काम खूप असं जड आहे काम. त्याच्यामुळे म्हटलं इडली आणि चटणी वगैरे बनवून म्हणजे आता पोट भरेल की नाही ह्या हिशोबाने आम्ही ते कॅन्सल केलं. ते पीठ तसंच आहे. पण आज विचार केला म्हणजे आज भोप्याला सांगितलं आम्ही तर म्हणलं की ते उत्तप्पा टाईपमध्ये असतं ना तसं बनवतं. त्याच्यामुळे संध्याकाळी म्हणजे रात्रीच्या जेवणामध्ये आम्ही तेच करणार आणि चटणी बनवणार आहे. तर माझ्या मनामध्ये अशी खूप इच्छा आहे की रेसिपी तुमच्याशी झटपटीने मी शेअर करेन दाखवीन. चुलीवरतीच करणार आहे. बाहेर बरं वाटतं आता जेवण वगैरे करायला. आता दुपारी तुम्ही बघितलं ऊन होतं म्हणजे चुलीवरतीच ऊन पडत होतं. पण असं आम्ही जिथे बसतो तिथे काही फारसं असं ऊन नव्हतं. त्याच्यामुळे असं काही त्रास होत नाही. तर रेसिपी मी पटकन तुमच्याशी झटपटीने शेअर करेन. आणि आता जास्तीत जास्त रेसिपी वगैरे शेअर करण्याचा माझा विचार चालू आहे तुमच्याशी जसं जमेल तसं. आणि आता बघा हे दोघंजणं आलेले आहेत रामश्याम. ए वाघ्या कुठे गेला तू? शेरू गेलाय मागच्या साईडला. शेरू इकडे. ए वाघी बाबू कुठे गेला? बघा माझ्या बाबूला कुठे बू झाला बघू दे. बघा कशी शेपटी घालते. कुठे बू झाला माझ्या बाबाला? कुठे बू झाला वाघ्या? दाखव बघू दे. बरं मी त्याचा पाय दाखवते. बाबू कुठे बू झाला? कुठे बू झाला? हे बघा मातीचे पाय बघा आलाय ना. हा बघा भटकून आता आलाय ना. हां घरामध्ये असेल ना का अगदी तोंड पाडून बसेल मग तो की मला बाहेर सोडत नाही. मला खूप जण सांगतात कमेंट करून की ताई त्याला बाहेर सोडू नका. आपण काय करणार बाहेर त्याला असं म्हणजे बांधून वगैरे ठेवलं की तोंड असं बारीक करून बसतो. त्याच्यामुळे सोडावं लागतं. मग बाबू कुठे बू झाला? वाघ्या ए वाघुड्या बघू द्या. बाबू बघू दे बेटा. बघा सगळी माती लागलेली आहे तर चाटतोय ते. आता आहे ना सुजन वगैरे झालेली आहे कमी थोडंसं आहे अजून होईल मला वाटतं 1-2 दिवसामध्ये. पाय तो अजून काही जमिनीला टेकत नाही. बाबू बघू दे बेटा. छान ना माझ्या पोहते. बघू दे. ए शेरा धर. हे पक्षी बघ किती आलेत. चिकाळ्या सकाळच्या असतात त्या पण संध्याकाळच्या अशा जास्त येत नाही. ते तांदूळ पडलेत ना म्हणून आलेले आहेत. ह्या तर कमीच आहे त्याच्यापेक्षा जास्त असतात थवा असतात. पीठ ना मस्त आलं होतं एकदम छान आलं होतं. आता इथे काळू दिसतं कसं दिसतं काय माहिती. नाही दिसतंय ना. आणि इथे आम्ही चटणीची तयारी करतो. चटणीची पण तयारी चालू आहे. आणि चटणी आम्ही वाटणार आहोत पाट्यावरती. तर इथे बघा आता आम्ही ना चटणी आम्ही म्हणजे श्रद्धा चटणी वाटणार आहे इथे पाट्यावरती.
मग अशी तुम्हाला सांगितलं ना मिक्सर आमचा खराब झालेला आहे. इथं ओलं खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर आहे, मिरच्या, लसूण आणि मीठ आपल्या चवीप्रमाणे सगळं घेतलं आहे. आता पाट्यावरती ही चांगली चटणीना वाटून घ्यायची. वाट ग, काल मसाला पण तिनेच वाटला होता. करिश्मा झालं. आणि हा बघा, हा असा बसला इथे. सध्या नाही तर मग मी तर बाबा लाड करायला गेलो तर बाबा पोरांचे पण आम्ही लाड करतो. ही पाट्यावरची चटणी चव चांगली येणार आहे. पण आज आता हे पूर्ण वाटून होऊ देत, मग मी तुम्हाला दाखवतो नंतर लास्टला. हा बघा आपला घोडा बघा. आणि इथे आता घेतले चूल पेटवायला. सुनबाई आमची चूल पेटवायला घेतलं नाही. चूल पेटली ना पहिला ना, पाणी तू टाकू. चपला कुठे गेला सगळ्या? सगळे माणसं दगडी लागतात ना पायला, म्हणून चप्पल हवी ते. मी तेल लावलंय तव्याला. हा आपला बिड्याचा तवा आहे. आणि जे पीठ आहे ना ते मी दोन म्हणजे वेगळं वेगळं केलंय. ह्याच्यामध्ये कांदा टोमॅटो टाकलाय. करिश्माला कांद्यावाला पाहिजे आणि साधे पण बनवायचे, नॉर्मल आपण बनवतो ना तसे. हा हवया बघा थोडेसे जाडे. तेव्हा इथे 2-3 आहे ना असे साधे पण बनवलेत मी. तर भाग्या शेरू पण खातो आपला. ते पहिला 1-2 ना तुटणार, कारण तवा असा ना थोडासा काय म्हणतात त्याला ग्रीस व्हायला टाइम लागतो. ह्याला बघा तो बघा शेरू पण खातोय. शेरा आता वरनं तेल. शेरूला पण खायचंय. चिली फ्लेक्स टाकणार का वरती? हा माझ्या ह्याच्यात चिली फ्लेक्स. थोडेसे चिली फ्लेक्स आहेत ना ते मी टाकते ह्याच्यावरती. तुझ्यावरती नाही टाकत. डोस्यावरती माझ्या. उत्तप्पा आहे, डोसा नाही येते. तोच उत्तप्पा. हा लग्न एवढं एकदम पिझ्झा सारखा दिसतोय माझा डोसा. उत्तप्पा सॉरी. हा दोन्ही साईड जरा व्यवस्थित शेकून घेऊन. नको रे बुकू, जराचा पण आवाज आला की दोघं चालू होतं ना. झालं तयार आपला उत्तप्पा. आमचा जुगाडवाला उत्तप्पा आहे. आता यात अजून काय काय टाकतात आमचं सगळं जुगाड. धुळ्यांना धुळते धुळ्यांना. ते जरा शेरू मागे वा. मस्त फुलतात ग. पीठ छान आलंय ना आपलं. एकदम छान फुलतात. अशी जाळी पण पडली त्या पिठाला. आम्ही बिडाचा तवा घेतलाय ना. बिड्याचा आहे नॉर्मल, त्यावरती छान बनतात. नॉनस्टिकची गरज नाही लागत. आणि चुलीवर तर 1 नंबर. काय वाटतंय पण त्याच्यानं ओळखलं नाही. शेरू कोण आलाय? शेरू बघतोय कोण आलाय ते. दादा आहे. वाघ्या बघतोय बघा कसा. तरी चेहरा अजून बघितला नाही. का आला? कोण आहे? घाबरला शेरू. घाबरला. कोण आहे? दादा आहे. दादा भोपळा आहे. जवळ कोण आहे? भाग्या बघता कोण आहे? बघितला बघितला बघितला. फक्त नाचतो इकडे तिकडे. एवढा उशीर का झाला रे? अहो ते बाळामामाचा फॉर्म भरणार आहे ना धरणाचा कामासाठी. बोलत होतो. मी एक भाकरी आणि मच्छी खाल्ली. हे आपले उत्तप्पा पण रेडी झाले आणि ही आपली चटणी पण. असं आमचं रात्रीचं आजचं जेवण आहे. आणि आता 10 वाजले सकाळचे. रात्री राहिली व्हिडिओची एंडिंग करायची कारण उशीर झाला होता. त्याच्यामुळे म्हटलं सकाळीच व्हिडिओची एंडिंग करूया. आत्ता सगळं गार्डनमधलं काम म्हणजे आपलं जे
टॉयलेट आहे ना तिकडचं आजूबाजूचं सगळं मी आज साफ करून घेतलं. खूप सगळं असं घाण झालं होतं. घाण म्हणजे ते गवत वगैरे वाढलं होतं ना ते, आणि परत काय काय असं सामान पण कचरापट्टी सगळं पडलं होतं, ते सगळं उचललं. आता जरा स्वच्छ झालेलं आहे. आणि मगाशी आम्ही दोघींनी जाऊन म्हणजे करिश्मा आणि मी जाऊन ना म्हणजे शेण पण जमा करून आणलं आहे. ते आता त्या टाकीवरती सुकं घातलं आहे, म्हणजे झाडांसाठी खत पाणी करायचं आहे ना म्हणून. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. आवडला असेल तर मला जरूर लाईक शेअर करा. रेसिपी कशी वाटली जरूर सांगा कमेंट करून. स्पेशली बगीचं म्हणजे काय म्हणते करिश्मा त्याला, वाकटीचं कालवण. बाय बाय सर्वांना.